मध्ये आपले स्वागत आहे। आज आपण मेथीची सुकी भाजी बनवणार आहे। आपण मुलांच्या टिफिनसाठी अशी झटपट ही मेथीची भाजी बनवणार आहे। मेथीची भाजी बनवण्यासाठी आता आपण ही भाजी अशी निवडून घेतलेली आहे आणि 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून काढून घेतली आहे। आता आपण ती भाजी बनवूया। गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये आता आपण तेल टाकणार आहे। आपलं तेल गरम झालंय। आता यामध्ये आपण जिरे घालणार आहे। आपले तडतडलेले चांगले। आता आपण यामध्ये लसूण घालणार आहे। लसूण तो मी ठेचून घातला आहे, त्याने अजून छान टेस्ट येते। चांगला लालसर होऊन देणार आहे आपण लसूण। मिरची ही मी चिरून घेतलेली आहे, ती टाकणार यामध्ये। 4 ते 5 हिरव्या मिरच्या मी चिरून घेतलेल्या आहे। तुम्ही त्याचं कमी जास्त प्रमाण करू शकता। आपण यामध्ये हिंग घालणार आहे। परतून झाले। आता आपण यामध्ये मेथीची भाजी घालणार आहे। आपण डाळ भिजवलेली आहे मुगाची, ती मी त्यामध्ये घालणार आहे। आता मुगाची डाळ तुम्ही गरम पाणी करून त्यामध्ये भिजवायची, लवकर भिजते ती बघा। आणि तुम्हाला जर मुगाची डाळ नसेल आवडत तर नाही घातली तरी चालेल, दुसरी डाळ घातली तरी चालेल। भाजी आपल्याला परतून घ्यायची यामध्ये। बघू शकता तशी डाळ घालून भाजी खूप छान लागते, एकदा ट्राय करून बघा। आपली ही भाजीला आपण पाणी घालणार नाही आहे, ती यातच शिजणार आहे। आपली याच पाण्यामध्ये शिजणार आहे। आपण आता यामध्ये मीठ टाकलं की त्याचं पाणी होणार आहे आणि आपण झाकण पण ठेवणार नाही आहे, जेणेकरून भाजीचा कलर हा हिरवाच राहील, म्हणून आपण झाकण ठेवायचं नाही आहे। चवीनुसार मीठ घालणार आहे आपण त्यामध्ये। बघू शकता आपल्या भाजीला कसं पाणी सुटलं आहे। यातच आपली भाजी आता शिजून जाणार आहे। बघू शकता आपली भाजी शिजली आहे चांगल्या प्रकारे। आता छान अशी आपली भाजी ही शिजली आहे। आता आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालणार आहे। शेंगदाण्याचा कूट जो घालायचा आहे तो आपल्याला जाडसरच घालायचा आहे, जास्त बारीक घालायचा नाही आहे। जाडसर शेंगदाण्याचा कूट, शेंगदाणे आपल्या मस्त दाताखाली येतात तेव्हा तो छान लागतो। बघू शकता तुम्ही मी कसा कूट केला आहे, जाड असा कूट केला आहे। आता आपण हा मिक्स करून घेऊया भाजीमध्ये। आता आपली भाजी संपूर्ण तयारच झाली आहे। आता यामध्ये मी थोडंसं वरून तेल घालणार आहे। वरून थोडंसं तेल टाकलं की भाजीला अजून टेस्ट छान येते। अशी आपली भाजी तयार झाली आहे। अशी माझी मेथीची भाजी झटपट तयार झाली आहे। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।